नमस्कार, मीरास रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आहे मीरा. आज तयार करणार आहे मटार पराठा. पौष्टिक स्वादिष्ट असा मटार पराठा तयार करणार आहे. साहित्य मी रेसिपी करताना सांगितले. रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर पातेलं ठेवलं आहे. थोडंसं तेल घालायचं. मिरच्या भाजून घेऊया तेलामध्ये. त्याचा तिखटपणा जाईल आणि कच्चापणा पण जाईल. याकरता थोडा वेळ मिरच्या भाजून घ्यायची. लसूण ही गाठलेला आहे. लसूण ही परतून घ्यायचा. लसणाचाही कच्चापणा जाईल याकरता थोडा वेळ लसूण ही परतून घ्यायचा. ओवा घातलेला आहे. ओवाही थोडा वेळ भाजून घ्यायचा. जिरंही घालत आहे. या सर्व साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तुम्ही पाहू शकता. सर्व जिन्नस फ्राय करून घ्यायचे म्हणजे चांगले व्यवस्थित भाजले जातील. याकरता सर्व जिन्नस फ्राय करून घ्यायचे. आलंही घातलेलं आहे. सर्व जिन्नस परत एकदा फ्राय करून घ्यायचं. 1-2 मिनिटं फ्राय केल्याने खूप छान पराठा लागतो. एक 2 मिनिटं परतून झाले आहे. आता काढून घेत आहे. याच भांड्यात वटाणे ही फ्राय फ्राय केल्यामुळे वटाण्याचाही कच्चा पण जाईल आणि पाणीही शोषले जाईल. याकरता वटाणे फ्राय करून घ्यायचे. 1-2 मिनिटं वटाणे फ्राय करून घ्यायचे. वटाणे तेलात परतण्यामुळे फ्राय होतील आणि भाजलेही जातील. याकरता वटाणे परतून घ्यायचे आणि वटाण्याचा कच्चापणाही जाईल. त्याकरता परतून घ्यायचं. भाजल्यामुळे वटाणे चवीलाही चांगले लागतात आणि पराठा छान होतो. याकरता भाजून घ्यायचं. वटाणे परतून झाले. आता काढून घेऊया. हे दोन्ही मिश्रण थंड झाल्यावर मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं. बेसन पीठही भाजून घेत आहे. बेसन पीठचा कच्चापणा जाण्यासाठी बेसन पीठ भाजून घ्यायचं. एक 2 मिनिटं बेसन पीठ थोडा वेळ भाजून घ्यायचं. मिक्सरमधनं फिरवून झालेला आहे. अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं. थोडंसं बारीक आणि थोडंसं मोठं अशा पद्धतीने ठेवायचं. जास्त बारीक नाही, जास्त मोठं नाही, मध्यम साईजमध्ये ठेवायचं. आता भांड्यात काढून घेऊया. पातेल्यात तेल घालूया. सारण केलं आहे त्याला फोडणी देऊया. तेलात धन पावडर घालत आहे. आमचूर पावडर घालत आहे. गरम मसाला घालत आहे. हळद पावडर घालत आहे. थोडीशी लाल तिखट घालत आहे. थोडंसं हिंग घालत आहे. सर्व जिन्नस फ्राय करून घ्यायचं. तर तेलात सारण घालूया. बारीक केलेलं सारण घालायचं तेलात आणि 1 मिनिट परतून घ्यायचं. चवीपुरतं मीठ घालायचं. कस्तुरी मेथी घालूया. सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया. बेसन पीठ मगाशी भाजलं होतं तेही घालणार आहे.
सारण ड्राय होण्यासाठी बेसन पीठ घालायचं आणि सर्व जिन्नस 1 मिनिटभर परतून घेऊया. व्यवस्थित चांगलं जिन्नस परतून घ्यायचे. सारण तयार झालेलं आहे. ड्राय असं सारण तयार झालं आहे. पीठ तयार करूया. त्याआधी मीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही गव्हाऐवजी मैदाही घेऊ शकता. थोडंसं बेसन पीठ घालूया. जे पराठे छान मऊ व्यवस्थित होतील याकरता बेसन पीठ घालूया. तेलही घालूया थोडंसं. पिठात थोडीशी हळद घालूया. पिठाला व्यवस्थित तेल लावून घेऊया आणि पीठ चोळून घेऊया. सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं. थोडंसं पाणी घालूया. पीठ मळताना हळूहळू पाणी घालत जायचं. जास्त पाणी घालायचं नाही. लागेल तसं पाणी घालायचं. जास्त पीठ सैल नाही आणि घट्ट नाही. मध्यम असं पीठ मळून घ्यायचं. व्यवस्थित पीठ अशा पद्धतीने मळून झालेलं आहे. 15 मिनटं मुरवाला ठेवूया. 15 मिनटं झाले आहे पीठ मळून. आता लहान गोळा करून घेऊया. लहान हुंडा तयार करायचा. तर सारण भरून घेऊया आणि पॅक करून घेऊया. व्यवस्थित हुंडा पॅक करून घ्यायचा. सारण बाहेर नाही आलं पाहिजे अशा पद्धतीने व्यवस्थित हुंडा पॅक करून घ्यायचा. जादाचं पीठ काढून टाकायचं. मध्यभागी दाबून घ्यायचं. कडेपर्यंत सारण गेले पाहिजे याकरता मध्यभागी दाबून घ्यायचं. आता लाटून घेऊया. हळूहळू दाब देत हुंडा लाटायचा. सारण बाहेर नाही आलं पाहिजे या पद्धतीने हळू व्यवस्थित लाटून घ्यायचं. पीठ लावून व्यवस्थित लाटून घ्यायचं. जास्त पातळ नाही जास्त जाड नाही मध्यम असं लाटून घ्यायचं. गोल असं लाटून घ्यायचं. लाटून झालेलं आहे. आता वरनं तेल लावूया. तवा गॅसवर ठेवला आहे. तव्यात आता पराठा तव्यात भाजायला घेतलेला आहे. मध्यम आचेवर पराठा भाजून घ्यायचा. पराठा दोन्ही साईडनं भाजून घ्यायचा. पराठा उलटून घेतलेला आहे. दोन्ही साईडनं तेल लावून घ्यायचं. मऊ खमंग असा पराठा तयार होतो. दोन्ही साईडनं व्यवस्थित भाजून घ्यायचं. कच्चा नाही राहायला पाहिजे. पराठा भाजून होत आहे तोपर्यंत दुसऱ्या पराठ्याची तयारी करूया. मगाशीसारखा असा गोल हुंडा तयार करायचा. पराठा भाजून झाला आहे. आता काढून घेतात. अशा पद्धतीने सर्व पराठे तयार करून घ्यायचे. सारण भरून घ्यायचं. जितकं मावेल तितकं सारण भरून घ्यायचं आणि हुंडा पॅक करून घ्यायचा.
व्यवस्थित दाबून घ्यायचं मध्यभागी, सगळीकडे सारण पसर पाहिजे याकरता मध्यभागी दाबून घ्यायचं। आता पिठात घोळून घेऊया। आता लाटायला घेऊया, हळूहळू दाब देत लाटत जायचं, एकदम लाटायचं नाही। एका साईडला तेल लावलेलं आहे। आता पराठा तव्यावर शेकून घेऊया। आणि तेल लावून घ्यायचं। एका साईडनं भाजलेला आहे पराठा, दुसऱ्या साईडनेही भाजून घ्यायचा। तेल लावून घ्यायचं पराठ्याला। कमी तेलात पराठा तयार होतो। दोन्ही साईडनं व्यवस्थित भाजून घ्यायचं। पराठा भाजून झालेला आहे, दोन्ही साईडनं आता काढून घेतलेला आहे। अशा पद्धतीने सर्व पराठे तयार करून घ्यायचे। अशा पद्धतीने सर्व पराठे तयार झाले आहेत। अशा पद्धतीने मटर पराठा तयार झाला आहे। मऊ खमंग कुशकुशीत पराठा तयार झाला आहे। तोडून दाखवते तुम्हाला। मऊ असा पराठा झालेला आहे। कडेपर्यंत ही सारण भरलेलं आहे। माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। माझी रेसिपी कशी झाली कमेंट करून सांगा।